काका हा तुम्ही देवगडचे ना? वय तर बोला ना. एक पेटी हापूस आंबे मिळतील? आंबे दिले असते हो, पण यंदाच्या वेळी पाऊस जास्त आलो, सगळा मोहर जळून गेला. अरे रे, आणि जे काय उरले होते ना ते सगळे वांढरांनी वाट लावून टाकले. अरे बापरे. तुमका म्हणून सांगतोय, अहो मी स्वतः देवगडचा, पण घरात एक आंबो नाही हो. अहो पण मुंबईमध्ये देवगडचा हापूस विकला जातोय. मुंबईतला देवगडचा हापूस हे बघा, आता ओळख आहे म्हणून नीट बोलताय. या मुंबईमध्ये जेवढा देवगडचा हापूस विकला जातो ना, तेवढा तर देवगडमध्ये पण नाही पिकत. काय इकडचा हापूस हे बघा, मुंबईतला जर देवगडचा हापूस खात असाल तर माझ्याशी बोलला का? लग्नामध्ये आमरस खाल्ला असं वाटतं की हापूस आंबा खात होतो. आंब्याचं कौतुक आमका कित्याक सांगतेस? अरे सगळ्यांचो बापूस देवगडचो हापूस. अरे तुमका मुंबईकरांक काय ना, पायरी आंबो जरी दिला ना तरी हापूस समजून खातलच. आणि ना देवगड जाऊन कधी आंबो खाऊन बघा. अरे नाश्त्याला आंबो, दुपारी जेवणाला आंबो, आंबो घाल्यावर अंगावर आंबो. चला.